कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. कारवारचे जुने काळी पुलाचे पिलर अकस्मात कोसळले. नव्या पुलाक अपाय जायनासतना सावधानतेन काम करची सार्वजनिकाली मागणी. कारवारचे जुने काळी पूल गेल्या 7 ऑगस्टाक रात्रीन अचानक कोसळिल्ल्यान ते पूल मोड दुसरे बांदचे म्हण मोडील पूल मोड काडचे आणि त्या जाग्यार नवीन पूल बांदचे म्हण परराज्यातल्या एक कंपनी कंत्राट दिले. ती कंपनी ते जुने पूल मोडच्या कामाक 4-5 महिन्याच्यान व्यस्त आशिल्ली. काल रात्रीन अचानक पुलाचे पिलर कोसळन सकल उदकात निसरले आणि एक बाजून वजन जास्त जावन पुलाचो खांबो तळभागाच्या अर्धावेल्यान वांकडो जालो. बाजूनच नवीन पूल आशिल्ल्यान अकस्मात नवे पुलाक कितें अनाहूत जावूं पावता म्हण जुने पूल मोडचे कार्य तितलेच कष्टकर आसून जुने पूल काळजीपूर्वक मोडचे अशें सार्वजनिकालय म्हणणे आसा. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. माजाळी स्वयंसेवकातर्फे स्वच्छता मोहीम. कारवारच्या माजाळी हिंगा माघ पौर्णिमा निमित्तान स्थानिक समाजसेवकान माजाळी श्री दाडदेव आणि श्री सिद्धिविनायक मंदिर परिसरात स्वच्छता अभियान करून एक मानवीयता दाखयली. या स्वच्छता मोहिमेत माजाळीचे स्वयंसेवक हजर आशिल्ले. आम्ही आता प्रति वर्षाप्रमाणे आता ह्या वर्षा बीन श्री दाड देवालय परिसर आम्ही निवळ केले आणि तेतून भितर ह्या परिसर निवळ करचे बद्दल भाग घेयले आमगेले कामत माम, संजय सैल, कृष्णा नायक, नंतर शिवानंद गुराव, सैरू सकाराम बुते, कमलाकर नायक, चंद्रशेखर सैल, राजेश देसाई आणि राजेश देसाई. कारवारच्या माजाळीत कलियुगद कामासुररू या कन्नड नाटकाचं उद्घाटन प्रयोग यशस्वी. कारवारच्या माजाळी नतकणबाग श्री मारिकांबा भांडी जाते निमित्तान नतकणबागचे श्री कंद्रीनाथ नाट्य मंडळ हेमी या नवीन नाटकाचं उद्घाटन प्रयोग यशस्वी रीतीन करून प्रेक्षकाले मन जिंकले. माजाळी नतकणबागचे युवा रंगकर्मी मिथुन सैल हेमी या नाटकाचे लेखन केले. या नाटकाचे उद्घाटन
उळगा महासती ITIचे प्रशिक्षक अधिकारी तसेच राज्य कला सम्राट विजेते श्री नागेंद्र उमेश अंचेकर बिणगा हेमी केले। या वेळार त्यांनी सांगले की युवा लेखक मिथुन सैल हेमी आपल्या रंगकलेन लहान वयातच लेखन करून एक साधना केला। असेच युवा कर्मीन रंगकलेत फुडें येवूं जाय अशें लेखकाक शुभेच्छा दिली। स्थानिक ज्येष्ठ कुशाली चेंडेकर, श्री कंद्रीनाथ देवाचे पुजारी दिनेश सैल, लेखक संतोष नाईक, ज्येष्ठ कलाकार मोहन सैल, चंद्रशेखर चेंडेकर, उदय चेंडेकर, मनोहर सैल, अध्यक्ष अशोक माजाळीकर, लेखक मिथुन सैल हेमी वेदिकेचेर हजर आशिल्ले। या वेळार लेखकाले बापूय मनोहर सैल हेमका नाटक मंडळीच्या वतीन सन्मान केलो। कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड। अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमाक अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड। अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो। गोंयचे माजी आमदार लवू मामलेदार हेमगेलो मृत्यू। गोंयचे फोंडा मतदारसंघाचे माजी आमदार लवू मामलेदार हेमी बेळगांवच्या खडे बाजार शिवानंद लॉजाची पायरी चढतानाच अचानक कोसळून सकयल पडल्यान तेमगेलो मृत्यू जालो अशें कळला। मयत लवू मामलेदार हे काही कामानिमित्तान बेळगांवात गेल्ले। तेमी खडे बाजार शिवानंद लॉजात प्रत्येक वेळा वास्तव्याक रावताले। बेळगांवच्या खडे बाजार वयतना तेमगेल्या कारयेचो एक ऑटो रिक्षाक मातर घर्षण जाल्ले। ते नंतर ऑटो काय जाल्ला म्हूण कळटलेच तेमी स्वारी म्हूण फुडें वचूं लागले। खडे बाजाराच्या शिवानंद लॉजा कडेन गाडी पार्क करतना ती रिक्षा पाटलाग करून येयली आणि रिक्षा चालकान तेमचे कडेन झगडे सुरू केले आणि मारबडे सुरू केली। झगडे पळोवन लॉजाचे काही जणांन सोडवून घेतले अशें कळूं येला। तेमी लॉजाची पायरी वयर चढतानाच लवू मामलेदार हेमी अचानक सकयल कोसळ्ळे आणि जाग्यार तेमगेलो मृत्यू जालो। पोलिसांन रिक्षा चालकाचेर खुनाचो आरोप करून गुन्हो दाखल केला। बेळगांव मार्केट पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली। या घटनेची पोलीस चौकशी नंतरच खरे मृत्यूचे कारण कळू येतले। ಇಲ್ಲಿ ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ ಹಾಂ ಬಂದು ಪಾಪ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।